नमस्कार मंडळी, आज मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत ते आता आपण पाहूया. आता आपण याची साल काढून घ्यायची आहे. वरच्या अशा साली काढून घ्यायचे, असं पूर्ण व्यवस्थित पूर्ण साल काढून घ्यायची. हे वांग मी सोलून कापून घेतलंय आणि धुवून पण घेतलेलं आहे. भरता बनवण्यासाठी टोमॅटो, कढीपत्ता, कांदा आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि मालवणी मसाला आहे आणि हळद. कढईत तेल ओतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, कांदा, कांदा लाल करून घ्यायचा आहे. 2 चमच आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, ती पण चांगली परतून घ्यायची आहे. मालवणी मसाला आणि हळद, टोमॅटो, आता हे चांगलं एकदम मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, हे बघा टोमॅटो चांगले शिजले. आता आपण त्यामध्ये वांगे टाकूया. ही कापलेली वांगी आता ही चांगले परतून घ्यायची आहे. हे बघा चांगला परतून झालेला आहे, पण याच्यामध्ये थोडा सुद्धा पाणी नाही टाकायचं आहे. हे असंच वाफायला द्यायचं, एकदम स्लो मिडियम आचेवरती याला शिजू द्यायचं आहे एकदम बारीक. एक 10-15 मिनटं ढाकून ठेवायचं याला शिजायसाठी, आणि मग मध्ये मध्ये जरा बघायचं पण आहे. हे बघा ढाकण काढलेलं आहे मी. आता हे थोडं असं मॅश करून घ्यायचं आहे चमच्याने, चांगलं असं बारीक होईपर्यंत, आणि थोडं अजून एक 5-10 मिनटं परत वाफवायला ठेवायचं. हे बघा 10 मिनटं झालेली आहे. वांग एकदम मस्तपैकी शिजलंय. अजून थोडा टाइम थोडं मॅश करून घ्यायचं आहे. मॅश झाल्यावरती त्यामध्ये कोथिंबीर घालायची आपल्याला. हे बघा मस्त मॅश झालंय. आपला भरता आता तयार झालेला आहे. तर आपण याच्यावर कोथिंबीर घालूया. वांग्याचा भरता तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.